Hello friends, so today we are going to learn the poem of 8th Standard 2.1 Try Again. चला तर मग आपण आता या कवितेचा वर्कशॉप पाहूयात. इन वर्कशॉप द ॲक्टिव्हिटी नंबर 1 इज गेस अँड राईट व्हॉट दे आर. खालील गोष्टी या ज्या खालील आलेले शब्द आहेत त्या शब्दाचं स्पेलिंग घेऊन आपल्याला दुसरा एक शब्द तयार करायचा आहे. रेनी टॅग याच्यापासून तयार होतो शब्द ट्राय अगेन. ओके. आवर केज याच्यापासून तयार होतो करेज म्हणजे धैर्य. वेटसर याच्यापासून तयार होतो स्ट्राईव्ह म्हणजे परिश्रम करणे, कष्ट करणे. रेड ड्रॉपासून शब्द तयार होतो रिवॉर्ड म्हणजे पारितोषिक, बक्षीस. टॅप नाईस याच्यापासून तयार होतो शब्द पेशन्स म्हणजे संयम. सर्व पीर याच्यापासून शब्द तयार होतो पर्जवर म्हणजे चिकाटीने प्रयत्न करणे. ओके, दिस वॉज द फर्स्ट वन फ्रॉम द वर्कशॉपमधली दुसरी ॲक्टिव्हिटी आहे पिक आउट लाईन्स दॅट कन्वे द फॉलोविंग फ्रॉम द पोएम. कवितेमधून खालील अर्थ दाखवणाऱ्या ओळी शोधायच्या आहेत. इफ यू कीप ट्राईंग विदाउट अ डाऊट यू शॅल विन. तुम्ही संशय न ठेवता प्रयत्न करत राहिलात तर काय होईल, तुम्ही जिंकताल. कोणची लाईन दाखवते, फॉर इफ यू विल पर्जवर यू विल कॉन्कर नेवर फेअर. या ओळीतून हे सत्य प्रूव्ह होतं, सिद्ध होतं. नंबर बी, इट इज नॉट शेमफुल टू स्ट्रगल हार्ड. खूप कष्ट करणं त्याच्यात काही कमीपणा नसतो, त्याच्यात काही लाजिरवाणी गोष्ट नसते. कष्ट हे चांगले असतात असं सांगणारी कवितेची ओळ कोणती आहे पहा. इफ यू स्ट्राईव्ह टिस नो डिस्ग्रेस दाऊ वी डू नॉट विन द रेस. या ओळीतून असं दाखवलं आहे की कष्ट करण्यामध्ये काहीही कमीपणा नसतो. नंबर सी, तिसरी लाईन आहे वेन अदर्स कॅन डू द वर्क सो कॅन यू इफ यू कीप ट्राईंग पेशन्सली. जर संयमाने तुम्ही कार्य करत राहिलात तर दुसऱ्याप्रमाणे तुम्हालाही ते कार्य करायला जमल अशी कोणती ओळ सांगते. ऑल दॅट अदर फोक कॅन डू वाय विथ पेशन्स मे नॉट यू. या ओळीतून हे वरचं सत्य प्रूव्ह केलं जातं. नंबर डी, वेन यू फेल इन युअर फर्स्ट अटेम्प्ट मेक अनदर वन. पहिल्या प्रयत्नात तुम्ही अपयशी झालात तर पुढचा प्रयत्न अजून करत राहा. हे कोणत्या ओळीतून आपल्याला सांगितलं जातं. इफ ॲट फर्स्ट यू डोंट सक्सीड ट्राय अगेन. जरी पहिल्यांदा तुम्ही यशस्वी नाही झालात तरी प्रयत्न करत राहा. या ओळीतून सांगितलं जातं. ॲक्टिव्हिटी नंबर 3, फाइंड फ्रॉम द पोएम द अँटोनिम्स अपोजिट वर्ड्स फॉर द फॉलोविंग. कवितेतून या खाली दिलेल्या शब्दांसाठी तुम्हाला विरुद्धार्थी शब्द शोधायचे आहेत. सक्सीड म्हणजे यशस्वी होणे, त्याच्यासाठी विरुद्धार्थी शब्द आलेला आहे फेल. पनिशमेंट म्हणजे शिक्षा, याच्यासाठी विरुद्धार्थी शब्द आलेला आहे रिवॉर्ड म्हणजे बक्षीस, पारितोषिक. करेज म्हणजे धैर्य, याच्यासाठी दुसरा विरुद्धार्थी शब्द आलेला आहे फेअर. स्टॉप किंवा क्विट याच्यासाठी दुसरा शब्द आलेला आहे पर्जवर. आणि लूज याच्यासाठी दुसरा विरुद्धार्थी शब्द आलेला आहे विन. ओके, आन्सर इन ओन वर्ड्स. आपल्या स्वतःच्या शब्दामध्ये उत्तर द्या. व्हॉट लेसन शुड बी केप्ट ऑलवेज इन माइंड. आपल्या मनामध्ये कोणता आपण धडा नेहमी ठेवला पाहिजे, आपण कोणता धडा कायम मनात जतन केला पाहिजे. इफ ॲट फर्स्ट यू डोंट सक्सीड, जरी आपण सुरुवातीला यशस्वी नाही झालो, यू शुड ट्राय अगेन टू गेट सक्सेस. आपण यश मिळवण्यासाठी परत प्रयत्न करत राहिलं पाहिजे. दिस लेसन शुड बी ऑलवेज केप्ट इन माइंड. हा धडा आपण नेहमी आपल्या मनामध्ये ठेवला पाहिजे. नंबर बी, व्हॉट शुड समवन हू लूज अ रेस डू. एखाद्याने ज्याने रेस हारलेला आहे, शर्यत हारलेलं आहे, त्याने काय केलं पाहिजे. इफ समवन लूज अ रेस ऑफ देन, जर एखाद्याने आपली शर्यत हारली, शी शुड नॉट फील अशेम्ड ऑफ द फेलर. त्याने अपयशाचं कधीच लाज वाटली नाही पाहिजे. इन दॅट केस, त्यावेळेला ही वर शी शुड ट्राय अगेन अँड अगेन. त्याने किंवा त्याने नंतर प्रयत्न करत राहिलं पाहिजे टू विन द रेस, आणि नंतर शर्यत जिंकली पाहिजे. क्वेश्चन नंबर 3, व्हॉट क्वालिटी इज इम्पॉर्टंट वेन यू आर स्ट्रगलिंग फॉर सक्सेस. तुम्ही यशासाठी धडपड करत असताना कोणते गुण तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. वेन यू आर स्ट्रगलिंग फॉर सक्सेस यू शुड हॅव द क्वालिटीज लाईक पर्जवरन्स, करेज, पेशन्स अँड हार्डवर्क. तुम्ही यशासाठी धडपड करताना तुमच्याकडं पर्जवरन्स म्हणजे चिकाटी, करेज म्हणजे धैर्य, पेशन्स म्हणजे संयम आणि हार्डवर्क म्हणजे कष्ट करण्याची तयारी, हे गुण तुमच्याकडे असले पाहिजेत. नंबर डी, वेन कॅन सक्सेस हॅव अ ग्रेटर व्हॅल्यू वेन यू गेट इट इझिली ऑर विथ डिफिकल्टी. तुम्हाला यश हे सहज मिळाल्यावर जास्त आनंद होतो, त्याचं मोल वाटतं, की कष्टाने मिळाल्यानंतर त्याचं मोल वाटतं. वेन वी गेट अ सक्सेस इझिली इट हॅज नो व्हॅल्यू. ज्यावेळेस आपल्याला यश सहज मिळतं त्याचं काहीच आपल्याला मोल राहत नाही. बट वेन वी गेट समथिंग विथ हार्ड वर्क, पण जेव्हा आपण एखादी गोष्ट कष्टाने मिळवतो अँड स्ट्रगल आणि कष्ट करून मिळवतो, इट इज व्हॅल्युएबल फॉर अस. आपल्यासाठी ते खूप मौल्यवान असतं.
ओके, नेक्स्ट ॲक्टिव्हिटी इज देअर. व्हॉट लीड्स टू सक्सेस. आपण यशाकडे जाण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी आपल्याला केल्या पाहिजेत. ट्राय अगेन, पुन्हा प्रयत्न करा. परजवरन्स, चिकाटीने प्रयत्न करा. स्ट्रायविंग, कष्ट करा, हार्डवर्क करा. पेशन्स, संयम ठेवा. आणि करेज, धैर्य असू द्या. अशा प्रकारचे अभ्यासपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू फॉर वॉचिंग.